आता आपण घेतले काचेची बरणी, जाडं मीठ, आंबाडे, हळद आणि हिरव्या मिरच्या। आता पहिल्यांदा आपण काचेच्या बरणीमध्ये जाडं मीठ घालून घेणार आहोत। साधारण 2-1 मोठी तरी घालायचे जाडं मीठ। त्याच्यानंतर आपण हे आंबाडे ओतून घेऊया। पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे आंबाडे खूप येतात आणि हे साधारण वर्षभर तरी टिकतात। याच्यामध्ये आपण आता 2-3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घालूया। हळद घालूया थोडीशी आणि मग त्याच्यावर पाणी ओतून घेऊया। पाणी आंबाड्याच्या वर आलं पाहिजे एवढं पाणी घालायचं आणि ही बरणी आपण आता बंद करून घेऊया। ही बरणी अशी हलवून घ्यायची दिवसातून एकदा तरी। असे घरातले आंबाडे 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला खाण्यासाठी तयार होणार। जेवणाबरोबर किंवा पेजे बरोबर छान लागतात, तोंडाला चव येते।